केक सुंदर दिसतोय, रंग खूप छान असा एकसारखा आला, टेक्स्चर जबरदस्त आलंय आणि एक पीस तुम्हाला कट करून दाखवते ओपन करून. मस्त असं सॉफ्ट होतो, चव परफेक्ट फ्रूट केक सारखे होते. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण रव्याचा फ्रूट केक कसा बनवायचा ते बघतोय. साधं सोपं साहित्य लागतं, पण हा केक भन्नाट होतो, जबरदस्त होतो. तर सगळ्यात आधी अर्धा कप दही घ्यायचं बाउलमध्ये. यामध्ये घालायची 1 कप साखर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही आणि साखर व्यवस्थित बेसिकली फेटून घ्यायचं आपल्याला. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये अर्धा कप तेल घालायचं आणि अर्धा चमचा खायचा सोडा. आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही, तेल आणि साखर व्यवस्थित मिक्स करून झालं की हे छान असं कंडेन्स्ड मिल्क सारखी याची कन्सिस्टन्सी येते, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालायचं आहे 1.5 कप बारीक रवा. बारीक रवा इथे मी घेतला. पाव कप मैदा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर. हे आधी सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात दह्याबरोबर. आता हे बेसिक मिश्रण आपलं तयार आहे. कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी यामध्ये घालायचं अर्धा कप दूध. हे पाव कप आहे, पाव कप मी पुन्हा घालते. अर्धा कप दूध इथे आपल्याला घालायचं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे आपला एक बेस तयार आहे. दूध घालून व्यवस्थित मिक्स झालं की आता एक 15 ते 20 मिनिट आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे हा रवा आहे तो मॉइश्चर चांगला सोक करेल. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग साधारण एक 20 मिनिट हे बॅटर मी बाजूला ठेवलं होतं आणि बऱ्यापैकी हे थिक झालंय, तुम्ही बघू शकाल. त्याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी यामध्ये एक 2 ते 3 चमचे दूध घालायचं. खूप घालायचं नाही, खूप सेल बॅटर नाही करायचं. आणि त्याचबरोबर यामध्ये आपण घालूयात एक अर्धा चमचा फ्रूट इसेन्स. फ्रूट इसेन्स नसेल तर तुम्ही यामध्ये व्हॅनिला फ्लेवर घातला तरी चालेल. तर हे मिक्स करूयात. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झाली आहे, तुम्ही बघू शकाल. तर यामध्ये घालायचं आहे टुटी फ्रुटी. साधारण एक पाव कप टुटी फ्रुटी घालायची. थोडीशी ठेवते मी डेकोरेट करण्यासाठी. आता हे बॅटर व्यवस्थित असतं टुटी फ्रुटी यामध्ये फोल्ड करून झाली की माझ्याकडे ते 6 इंचाचा चौकोनी ट्रे आहे. कुठल्याही शेपचा तुम्ही वापरू शकता. यामध्ये हे बॅटर घालण्याआधी टुटी फ्रुटी घालूयात बेसला, म्हणजे मग ते दिसताना खाली वर टुटी फ्रुटी छान दिसतात बेसला आणि वर टॉपिंग म्हणून. आणि आता हे बॅटर घालूयात. खाली वॅक्स पेपर पण मी लावला. वॅक्स पेपर नसेल तर मग तेल किंवा बटर लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा टीन, म्हणजे मग तो चिकटत नाही बॅटर. किंवा मग फॉईल वापरली, ॲल्युमिनियम फॉईल असेल ती वापरली तरी चालेल. बॅटर घालून झालं की यावर टुटी फ्रुटी घालायची. खूप सुंदर दिसतं. आणि व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे मग त्यामध्ये एअर बबल राहत नाही आणि केक बेक होताना तो एकसारखा बेक होतो. आता केक तुम्ही एकतर ओव्हन मध्ये बेक करू शकता, ओव्हन नसेल तर कुकर मध्ये. तर कुकरच्या बेसला मीठ घालायचं जसं नेहमी मी सांगत असतं तसं, आणि एक 10 मिनिट कुकर व्यवस्थित गरम करून घ्यायचं. कुकरवर झाकण ठेवायचं. झाकणची शिट्टी काढायची, त्याला जी रिंग असते तीही काढून टाकायची. झाकण ठेवून 10 मिनिट प्रीहीट करून घ्यायचा कुकर आधी. आता प्रीहीट करून झालं की त्याच्या बेसला स्टँड ठेवायचं किंवा एक डबा ठेवला
तरी चालेल. त्यावर हा केकचा टिन ठेवायचा, झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर, मीडियमपेक्षा थोड्या कमी हीटवर 50 ते 55 मिनिट बेक करून घ्यायचं. आता अव्हन असेल, अव्हनमध्ये करायचं असेल तर अव्हन 150 डिग्री सेल्सिअसला प्रीहीट करून घ्यायचा आणि मग प्रीहीट झाला की त्यामध्ये हा टिन ठेवायचा. साधारण एक 45 ते 50 मिनिटात परफेक्टली बेक होतो. बिल्ट इन अव्हन असेल तर खालची वरची कॉईल दोन्ही ऑन हवा. मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू. तर अगदी लो टू मीडियम हीटवर एक साधारण 55 मिनिट मी हा केक बेक केला आहे. आता आपण चेक करूया. परफेक्ट. टूथपिक घालून चेक करायचं. त्याचा सेंटर क्लीन आला याचा अर्थ केक आपला व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हा बाहेर काढायचा आणि एक 20 ते 25 मिनिट व्यवस्थित थंड करून घ्यायचा. केक सुंदर दिसतोय, रंग खूप छान असा एकसारखा आला. आता सुरी घ्यायची, एक साधारण 20 ते 25 मिनिट व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. गरमागरम केक शक्यतो टीनमधून काढायचा नाही, कारण आतमध्ये तो खूप गरम असतो, मग तो पॅनला चिकटू शकतो. त्यामुळे व्यवस्थित थंड झाला की मगच काढायचा. परफेक्ट. आणि मी वॅक्स पेपर लावला होता जसं की आधी सांगितलं, आणि खालच्या बाजूनेही खूप सुरेख झालाय. तुम्ही बघू शकता टेक्स्चर जबरदस्त आलंय, रंगही एकसारखा आलाय. याचे आपण स्लाइस करून घेऊयात. आता मी इथे स्क्वेअर टीन वापरलाय. तुम्हाला हवा त्या साईजचा टीन तुम्ही इथे वापरू शकता. राऊंड वापरला तरी चालेल. तुम्ही बघू शकाल मस्त दिसतोय केक एकदम. चला तर मग आपला रवा फ्रूट केक मस्त दिसतोय. तुम्ही बघू शकाल कलर, टेक्स्चर जबरदस्त. आणि एक पीस तुम्हाला कट करून दाखवते, ओपन करून. वा, मस्त असं सॉफ्ट होतो. आणि फ्रूट इसेन्स आपण इथे वापरला त्यामुळे चव परफेक्ट फ्रूट केक सारखे होते. बनवून बघा. बनवून पाहिलं तर पटापट फोटो काढा आणि madhurasrecipe@gmail.com ला शेअर करू शकता. इन्स्टाला पोस्ट करू शकता. मधुराज रेसिपीला टॅग करू शकता. तर पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.